विद्यार्थी मित्रांनो, तृतीय वर्ष कला पेपर क्रमांक 6 याच्यामधील साहित्य आणि समाज याच्या अंतर्गत आपण साहित्य आणि समाज यांचे परस्पर संबंध याविषयीचा घटक 1 पाहिलेला आहे. त्याच्या अंतर्गत दुसरा जो घटक आहे तो म्हणजे साहित्य, समाज आणि संस्कृती या संकल्पना. त्यामुळे आपल्याला साहित्य, समाज आणि संस्कृती याच्यामध्ये साहित्य म्हणजे काय, संस्कृती म्हणजे काय आणि समाज म्हणजे काय याच्याविषयी पाहायचं आहे. डॉक्टर सदा कराडे यांचं साहित्य आणि समाज हे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये आपल्याला अनेक विचारवंतांनी याच्या अनुषंगाने काय विचार केलेला आहे तोही येतो. आमचे मित्र जे आहेत प्राध्यापक गोकुळ शिखरे यांचंसुद्धा साहित्य आणि समाजाच्या अनुषंगाने चिंतन असलेलं जे पुस्तक आहे साहित्य आणि समाज एक आकलन, तेही या दृष्टीने महत्त्वाचं पुस्तक आहे. तर या पुस्तकामध्ये ते विवेचन आलेलं आहे. मानवी जीवनामध्ये आपल्याला अनेक अंग असतात, त्याच्यामध्ये मानवी जीवनाचे सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, धार्मिक आणि आर्थिक असे अंग असतात. या सगळ्या अंगातून एक मानवी समाज जीवन जे आहे ते घडत असतं. त्यात सांस्कृतिक उपक्रमामध्ये आपल्याला साहित्य, कला, ज्ञान, नीती यांचा समावेश होतो. साहित्याचे माध्यम हे भाषा आहे आणि भाषा ही संस्कृतीशी निगडीत असते. त्यामुळे भाषेचे जसे घटक अभ्यासावे लागतात त्याप्रमाणे आपल्याला संस्कृतीचे घटकसुद्धा अभ्यासावे लागतात. साहित्यातून मानवी जीवनाचा, सामाजिक प्रगतीचा, अधोगतीचा आलेख आपल्याला उभा राहत असतो. हा आलेख आपण पाहत असतो, तो कधी चढता असतो तर कधी उतरता असतो. त्यामुळे साहित्यातून प्रत्यक्षपणे संस्कृतीचे दर्शन घडत असते. संस्कृती ही साहित्याच्या निर्मितीचं एक कारण घडत असते. दुसऱ्या बाजूला आपल्याला साहित्य सांस्कृतिक शक्ती म्हणून संस्कृतीच्या जडणघडणीमध्ये सहभागी होत असते. सांस्कृतिक सत्ता हा एक स्वतंत्र असलेला भाग असतो. त्यामुळे साहित्य आणि संस्कृती यांचा परस्पर संबंध पाहत असताना आपल्याला या दोन्ही संकल्पना ज्या आहेत त्या दोन्ही संकल्पना व्यवस्थितपणे समजून घ्याव्या लागतील. त्याच्यातील पहिला घटक जो आहे तो पहिला घटक म्हणजे आहे संस्कृती, ज्याला आपण कल्चर म्हणतो. कल्चर अँड सिव्हिलायझेशन अशा दोन संकल्पना आपल्याला पुगस सहस्त्रबुद्धे यांनी सांगितलेल्या आपल्याला दिसून येतात. तर संस्कृती या शब्दाची निश्चित स्वरूपाची व्याख्या देता येणं कठीण आहे, कारण संस्कृतीचा संबंध हा मानवी व्यवहाराशी आणि मानवी व्यवहार हे सतत बदलत असतात. त्यामुळे बदलणाऱ्या व्यवहारांना आपण ठराविक प्रकारची संस्कृती ही कायमस्वरूपी असेल असं म्हणणं चुकीचं आहे, कारण संस्कृतीच्या मागे असतं कार्यरत ते मानवी मन. कोणतीही संस्कृती जी असते ती मानवनिर्मित असते. कोणतीही संस्कृती ही देवाने निर्माण केलेली नाही. त्यामुळे संस्कृती ही कधी स्थिर असत नाही, ती प्रत्येक काळाच्या प्रमाणे बदलत असते, तिची गती बदलत असते. संस्कृती हा शब्द इंग्रजीतील असणाऱ्या कल्चर आणि सिव्हिलायझेशन या शब्दांना पर्यायी शब्द म्हणून मराठीत वापरला गेलेला आहे. आपल्याला काही ठिकाणी काही अभ्यासक जे डॉक्टर पुगस सहस्त्रबुद्धे महाराष्ट्र संस्कृतीमध्ये असं म्हणतात की कल्चर म्हणजे आध्यात्मिक अंगाची संस्कृती आणि सिव्हिलायझेशन म्हणजे नागरी अंगाची संस्कृती. पण काही जण असं म्हणतात की आध्यात्मिक आणि नागरी असं काही असत नाही, संस्कृती ही एक सर्वसमावेशक अशा स्वरूपाचा शब्द आहे. संस्कार आणि संस्कृती यांचा संबंध जो आहे तो जवळचा संबंध आहे. आपला डॉक्टर तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी असं म्हटलेलं आहे की व्यक्तिशः किंवा समुदायशः मानवी जीवन स्वतःच्या जगण्यामध्ये जे बदल करून घेतात ते बदल म्हणजे संस्कृती होय. डॉक्टर इरावती कर्वे यांनीसुद्धा संस्कृतीची व्याख्या केलेली आहे. संस्कृती म्हणजे काय की देशकाल विशिष्ट अशी मानवी जीवन जगण्याची पद्धती. प्रत्येक देशानुसार ती बदलते. त्यामुळे एखाद्या ठिकाणी असलेला शाकाहार हा दुसऱ्या ठिकाणी शाकाहार असेलच असं नाही. म्हणजे वस्त्रप्रावण असतील, शाकाहार असेल, आचार विचार, रूढी परंपरा या सगळ्यांच्या बाबतीत प्रत्येक संस्कृती ही तिच्यासारखी तीच असते. आणि त्यामुळे प्रत्येक संस्कृतीचे संस्कार हे स्वतंत्र असतात. त्यामुळे संस्काराने जिची सिद्धी होते ती संस्कृती, संकृती एकत्रित येऊन केलेली कृती म्हणजे संस्कृती असं आपल्याला म्हणता येईल. संस्कृतीच्या व्याख्या अनेकही खूप आहेत, पण आपल्याला ज्या आवश्यक आहेत त्या महत्त्वाच्या व्याख्या आपण याच्यामध्ये पाहिले. संस्कारांचा संबंध हा बहुतेक धार्मिक किंवा नैतिक क्षेत्रापुरता मर्यादित लोकांनी केलेला दिसून येतो. परंतु संस्कृती ही एवढ्यापुरती मर्यादित असत नाही. संस्कृतीमध्ये धर्माबरोबर आंतरबाह्य जीवनाच्या अवस्थांचाही समावेश होत असतो. संस्कृती ही संकल्पना खूप व्यापक स्वरूपाची संकल्पना आहे. ती मानवी जीवनाच्या समग्र अंगांना स्पर्श करणारी आहे. त्यामुळे माणसाच्या ठिकाणी असलेल्या प्रकृती आणि विकृती या शब्दांचा वापर आपल्याला अनेक वेळा संस्कृतीच्या ठिकाणी केलेला जातो. प्रकृती म्हणजे निसर्ग आणि विकृती म्हणजे प्रकृतीमध्ये असलेला बिघाड होणे, प्रकृतीला विकार जडणे आणि संस्कृतीत विकार आणि बिघाड होऊ नये या दृष्टीने प्रकृतीवर करावयाचा संस्कार म्हणजे संस्कृती होय. डॉक्टर इरावती कर्वे यांनी या संकल्पनेचं स्पष्टीकरण जे आहे ते अधिक पद्धतीने केलेलं आपल्याला दिसेल. मनुष्याने डोळ्यांना दिसणारी जी भौतिक वस्तुस्वरूप संस्कृती आहे
जी निर्मिती आहे व डोळ्यांना न दिसणारी पण विचारांना आकलन होणारी आपली असलेली मनोमय सृष्टी म्हणजे संस्कृती होय असं म्हटलंय. संस्कृती मग तू मग ती द्रव्यरूप असो कसल्याही स्वरूपाची असो तर तिचं आपण शब्दांमध्ये वर्णन करत असतो. काही संस्कृती शब्दांमध्ये सांगता येत नाही पण मनुष्य आणि त्याच्या भोवतालचं सारं असणारं विश्व मिळून एक निसर्ग ज्याला म्हणता येईल असा निसर्ग हा तयार होत असतो. कधी आपण निसर्गाशी जुळवून घेत असतो तर कधी निसर्गावरती मात करत असतो आणि असं करत असताना आपण आपल्या स्वतःचं जीवन घडवत असतो, स्वतःचं जीवन बदलत असतो. त्यामुळे विशिष्ट काळातील असणाऱ्या रूढी परंपरा ह्या पुढच्या काळातील त्या राहतीलच असं नाही, त्या महत्त्वाच्या वाटतीलच असं नाही, त्यामुळे त्या काही वेळेस त्या कालबाह्यसुद्धा ठरतात आणि समाजाने अशा प्रकारच्या रूढी परंपरा टाकून देऊन नव्या गोष्टींचा स्वीकार करते तेव्हा संस्कृतीमध्ये बदल होत असतो. परंतु असे करत असताना स्वतःचा देह मन बुद्धी यावरसुद्धा मनुष्य सतत संस्कार करत गेलेला आहे. त्यामुळे संस्कृतीमध्ये निसर्गातील बदल जसे महत्त्वाचे आहेत तशाच प्रकारचे बदल हे मानवी जीवनात स्वतःविषयी जे त्याने करून घेतलेले आहेत ते बदलसुद्धा महत्त्वाचे आहेत. की तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी संस्कृतीचे दोन अंग सांगितलेले आहेत, एक म्हणजे भौतिक अंग दुसरं म्हणजे आध्यात्मिक अंग. तर त्याला संस्कृती असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर बाह्य विश्वात बदल करताना ज्याला मानवी क्रियेत प्राधान्य आहे तिला भौतिक संस्कृती म्हणतात किंवा मनावर संस्कार करून बदल करण्यास ज्याच्यामध्ये प्राधान्य दिले जाते ती आध्यात्मिक स्वरूपाची संस्कृती असं म्हटलं जातं. त्यामुळे मनुष्याच्या मानसिक आणि आकांक्षांना भौतिक सुधारणांमुळे मूर्त स्वरूप येते आणि भौतिक सुधारण्यांची जी इमारत आहे ती अध्यात्मतत्वाच्या पायावर उभी केली जाते आणि मग तिला संस्कृतीचा जो दर्जा आहे तो प्राप्त करून दिला जातो असं आपल्याला तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांचं जे मत आहे ते म्हणता येतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संस्कृतीविषयीचं मत वेगळं आहे. संस्कृतीचा संबंध हा मानवी जीवनाशी असल्याने संस्कृती ही सतत बदलत असते, संस्कृती ही मानवनिर्मित असते त्यामुळे ती लौकिक अर्थाने असते, ती अलौकिक अर्थाने असत नाही. त्यामुळे जुन्याचा ऱ्हास आणि नव्याचा उद्भव जो आहे तो संस्कृतीमध्ये होत असतो. समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून संस्कृतीचा अर्थ पाहिला तर त्यातील प्रथा श्रद्धा रूढी या साऱ्यांचा समावेश त्याच्यामध्ये होत असतो आणि या संस्कृती या संकल्पनेचा इतर संस्कृतींशी तुलना करून आपण अर्थ समजून घेणं सोपं होत होतं. म्हणजे प्रत्येक समाजाची एक आर्थिक संस्कृती असते, राजकीय संस्कृती असते, भौतिक संस्कृती असते, धार्मिक संस्कृती असते, सामाजिक संस्कृती असते. म्हणजे संस्कृती या शब्दामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर मानवी जीवन जे व्यापक जीवन आहे ते समाविष्ट होत असतं आणि मग त्याला आपल्याला त्यातून संस्कृतीचा वेगळेपणा जाणवतो. म्हणजे आपण सहजपणाने बोलताना असं म्हणत असतो माझ्या गावची संस्कृती वेगळी आहे, माझ्या वाडीची संस्कृती आहे, माझ्या घराची संस्कृती आहे, माझ्या तालुक्याची संस्कृती आहे, जिल्ह्याची आहे, राज्याची आहे, देशाची आहे, खंडाची आहे. आणि खंडाच्या शेवटी आपण म्हणतो की या विश्वाची एक संस्कृती आहे. म्हणजे असं आपण अनेक व्यापक पातळीवरती संस्कृतीविषयी बोलू शकतो परंतु येथं श्रेष्ठ किंवा कनिष्ठ हे लेखणं चुकीचं आहे. कारण प्रत्येकाचा असलेला परिसर धर्म, तिथली भौगोलिकता आणि जीवन जगण्याची पद्धती याच्यावरती कोणतीही संस्कृती आधारित असते. त्यामुळे एखाद्या गोष्टीची असलेली निषिद्धता ही दुसऱ्या संस्कृतीची श्रेष्ठता असू शकते. संस्कृती म्हणजे जीवन पद्धती असं आपल्याला एका वाक्यामध्ये म्हणता येईल. तर पहिला मुद्दा आपण याच्यामध्ये पाहिलेला आहे तो म्हणजे संस्कृती म्हणजे काय. त्यानंतर आपण दुसरा मुद्दा पाहणार आहोत की साहित्य म्हणजे काय. बऱ्याच वेळा संस्कृती आणि समाज हे शब्द जे आहेत ते दोन समानार्थी शब्द वापरले जातात आणि काही जण असं म्हणतात की समाज आणि संस्कृती हे दोन वेगळे घटक नाहीत. तर समाज हाच आहे. राज्यशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपण समाज ही जर संकल्पना समजून घ्यायला गेलो तर समाज म्हणजे की पीपल्स हे जे आहे, लोक जे आहेत, लोकांना आपण काय म्हणतो की भारतीय घटनेविषयी आपण म्हणतो की लोकांनी लोकांच्यासाठी लोकांनी चालवलेले राज्य म्हणजे जे लोकशाही आपण ज्याला म्हणतो असं. समाज हा घटक असा असतो की जो विशिष्ट हेतूने एकत्रित आलेला मानव समूह असतो. त्या समाजाची काहीतरी उद्दिष्ट असतात, त्या समाजाची काहीतरी ध्येय असतात आणि त्या दृष्टीने वाटचाल करण्यासाठी हा सगळा समूह एकत्र आलेला असतो त्याला आपण समाज असं म्हणत असतो. साहित्य ही संकल्पना थोडी वेगळ्या स्वरूपाची संकल्पना आहे आणि ती समजून घेत असताना आपल्याला समाज ही संकल्पना जी आहे ती समजून घ्यायला लागेल. समाज म्हणजे व्यक्तींचा समूह असतो, विशिष्ट हेतू त्याच्यामध्ये असतात. मग हे हेतू कोणते असतात समाजाचे? समाजाचे हेतू जे असतात की एक समानपणे चालणाऱ्या गोष्टींचा गाडा समाजाला निर्माण करायचा असतो आणि त्यातून आपल्या प्रत्येकाचे अधिकार जे आहेत ते त्याला अबाधित ठेवायचे असतात. की जसं व्यक्ती स्वातंत्र्य असेल
व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये भाषण स्वातंत्र्य आहे, आहार स्वातंत्र्य आहे, विचार स्वातंत्र्य आहे, विहार स्वातंत्र्य आहे, या सगळ्यांमिळून समाजाची धारणा जी आहे ती होते. आणि त्यामुळे धर्माची एक व्याख्या करत असताना, समाजाची व्याख्या करत असताना आपल्याला या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. समाज हा विशिष्ट हेतूने एकत्रित आलेला मानवी समूह आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे पुढच्या ह्याच्यामध्ये आपण जे पाहणार आहोत ते म्हणजे साहित्य हा घटक पाहणार आहोत. धन्यवाद.